सामाजिक कार्यकर्ते व युवा उद्योजक राज शेख यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील रामकृष्ण हरी वृद्धाश्रमात अन्नदान। याबाबत सविस्तर वृत्तांत असा की 12 मे रोजी कोर्टी तालुका पंढरपूर येथील सामाजिक कार्यकर्ते युवा उद्योजक राज शेख यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात संपन्न झाला। वाढदिवसानिमित्त पंढरपूर येथील रामकृष्ण हरी वृद्धाश्रमात गरजूंना अन्नदान करण्यात आलं। या कार्यक्रमाप्रसंगी गावचे उपसरपंच व युवक नेते महेश येडगे हे बोलताना म्हणाले की राज्य सरकार एक प्रामाणिक व समाजसेवेचा ध्यास घेतलेल्या युवकाच्या वाढदिवसाप्रसंगी उपस्थित राहिल्याबद्दल मला अभिमान वाटतोय की राज विविध सामाजिक कार्यक्रमामध्ये नेहमी अग्रेसर असणारा कार्यकर्ता। त्याच्या वाढदिवसानिमित्त मी गावच्या वतीने राज शेख तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा असे गौरवोद्गार उपसरपंच महेश येडगे यांनी काढले। या कार्यक्रमाप्रसंगी सरपंच राजाभाऊ पवार, ग्रामपंचायत सदस्य बबलू शेख, राजू शेख, अनीस पटेल, अहिल्या केसरी, पैलवान स्वप्नील येडगे व कार्यकर्ते ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते।